आमच्या स्वानंद न्यूज चॅनलला सबस्क्राइब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा स्वानंद न्यूजचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर. नमस्कार, मी मोनिका गायसमुद्रे, स्वानंद न्यूज मध्ये आपले स्वागत. चर्चा तर होणारच. शाळेत जात असताना भटक्या कुत्रीने हल्ला करत सात लहान बालकांना चावा घेतल्याची घटना उल्हासनगरातील सम्राट अशोक नगरात घडली आहे. पालिकेच्या श्वान पथकाने कुत्रीला पकडल्यामुळे रहिवाशांनी सुटकेचा निश्वास सोडला आहे. सम्राट अशोकनगर येथे राहणारी सात मुलं सकाळी शाळेत जात होती. त्यावेळी पिसाळलेल्या कुत्रीने मानसी दोडे, दक्ष रोकडे, कुणाल चव्हाण, दीपक झा, विवेक पालिवार, रोशनी गवई, आरुषी यादव या सात लहान मुलांना चावल्याची घटना घडली आहे. रोशनी गवई ही विदर्भातील मलकापूर येथून नातेवाईकांकडे पाहुणी आली आहे. कुत्रीने तिच्या तोंडाचा चावा घेतल्याने रोशनीला उपचारासाठी शासकीय मध्यवर्ती रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे. सम्राट अशोकनगरातील अशोका फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष शिवाजी रगडे यांनी रुग्णालयाला भेट देत उपचारासाठी मदत केली आहे. आज आमच्या परिसरातील जवळपास सात विद्यार्थ्यांना एका पिसळलेल्या कुत्र्याने चावा घेतलेला आहे आणि त्याच्यापैकी दोन विद्यार्थी हे अति गंभीर झालेले आहेत. महानगरपालिकेला यापूर्वी आम्ही पत्रव्यवहार केलेला आहे आणि दोन महिन्यापूर्वी अशीच घटना घडली होती की पाच जणांना ह्या अशा कुत्र्यांनी चावलं होतं, परंतु महानगरपालिकेच्या वतीने डॉक्टर रिझवान यांची कुठलीही कारवाई झालेली नाही. आज जेव्हा सात जणांना कुत्र्यांनी चावा घेतला, त्याच्यानंतरही तक्रार केली, त्याच्यानंतर त्यांचा डॉग स्क्वॉड येतो. माझं असं म्हणणं आहे रिझवान यांना की एखादा व्यक्ती मेल्यानंतरच तुम्हाला जाग येणार आहे का? म्हणजे एखादं घटना घडण्यापूर्वी आपण त्याच्यावर कारवाई का करत नाही, म्हणजे घटना घडण्याची वाट का बघतो? तर यांना झोपेतनं आता जागावंच लागेल, कारण अन्यथा यांच्यावर कठोर कारवाईची आम्ही मागणी करत आहोत. या मुलांवर शासकीय मध्यवर्ती रुग्णालयात उपचार झालेत. अधिक माहिती जाणून घेऊया जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर सुधाकर शिंदे यांच्याकडून. आज या ठिकाणी सकाळी 9:30 दरम्यान सम्राट अशोकनगर उल्हासनगर या ठिकाणी एका कुत्र्याने जवळजवळ 5 ते 7 लोकांना चावा घेतला. त्यापैकी 7 मुलांना साधारणपणे वयोवर्षगट 5 ते 10 वर्ष या वयोगटातील मुलांना या ठिकाणी आपण ॲडमिट केलेले आहे. त्यावेळी रोशनी गवई, दक्ष रोकडे आणि इतर 5 रुग्ण त्या ठिकाणी आहेत. त्यांच्या प्रामुख्याने चेहऱ्याला आणि हाताला आणि खांद्याला तसेच पोटाला कुत्र्याने चावा घेतलेला आहे. त्यांना आपण आपल्या पद्धतीने ट्रीटमेंट चालू केलेली आहे. ARV अँटी रॅबीज वॅक्सिन दिलेले आहे त्यांना आणि इम्युनोग्लोबिनसुद्धा आपण त्यांना दिलेले आहे. लहान मुलांचे तज्ज्ञ डॉक्टरांनी आणि तसेच सर्जन डॉक्टरांनी त्यांची तपासणी करून योग्य ते इलाज या ठिकाणी त्या मुलांचा चालू आहे. सर, यात रोशनी गवई गंभीर दुखापत झालेली, तिच्याविषयी काय माहिती? रोशनी गवई ते गंभीर जे आहे तिला दाताचं हे झालेलं तेच ना, तर तिला डेंटिस्ट जे आहेत आमचे दंतशल्य चिकित्सक त्यांनी तपासणी केलेली आहे आणि जास्त जर प्रॉब्लेम असेल तर मग आम्ही त्या पेशंटला ट्रान्सफर करू, नाहीतर इथे जर होत असेल तर मग आपण ह्याच ठिकाणी त्यांना ट्रीटमेंट देण्याचे प्रयत्न करू. या घटनेमुळे शहरात फिरणाऱ्या भटक्या कुत्र्यांची समस्या पुन्हा एकदा चव्हाट्यावर आल्याचं दिसून येत आहे. अमर शिंदे, स्वानंद मीडिया, उल्हासनगर. आमच्या स्वानंद न्यूज चॅनलला सबस्क्राइब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा स्वानंद न्यूजचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.